झरमे GFDC तुमचे वेलकम. झरमे सेंटर GFDC झरमे सेंटर अंतर्गत आंतरराष्ट्रीय वुमेन्स डे सेलिब्रेशनच्या निमित्त आज आम्ही हांगासर वुमेन्स म्हणजे आमच्या गांवची जी महिला आहा म्हणजे आमचे जे ट्रेनीज आहा त्यांचे पेरेंट्स त्यांचे एक आम्ही जे गेम ऑर्गनायज केलेले आहा. आता आम्ही जर पळयत आता आम्ही जस्ट खेळ पळयला एक उत्स्फूर्त असो प्रतिसाद उमेदीन आम्ही चिंतूकच नासले की ती 15 मिनटां 20 मिनटां खेळटली म्हणून ग्राउंडाचेर पूण एक बेस्ट प्रतिसाद महिलांनी दिल्लेलो आसा आणि हे एक दीस शोज दॅट महिला कितली फुडें आहा. आयज ती फुटबॉल सुद्धा एक्टिवली ग्राउंडार खेळोंक शकता. तांकां जर विदीन अ शॉर्ट टायम आमी सांगात जाल्यार ती वेल म्हणजे पद्धतशीर अशी तेंच्यांनी आयज मॅच खेळिल्ली आसा. म्हणजे एक आमी वुमेन्स जे आमी म्हणटा पळय एम्पावरमेंट वुमेन्स सशक्तीकरणाचे एक भाग आसा. कारण आयज फुटबॉलाक सुद्धा ग्रामीण झरम्या सारक्या गांवांत सुद्धा आयज फुटबॉल प्ले करता महिला आणि एक्टिवली प्ले करता. ग्राउंडाचेर साधारण 35-70 मिनिट्सचो खेळ जाल्लो बऱ्या पद्धतीन खेळ्ळो आणि बरो परफॉर्मन्स केलो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.